आणि आपला मशरूम मसाला इथे बनवून तयार आहे। खूप सुंदर दिसतंय। याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकाल। टेक्स्चर खूप छान आलाय, रंग छान आलाय, मशरूम ही व्यवस्थित शिजलेत। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मशरूम मसाला कसा बनवायचा ते बघतोय। खूप रिक्वेस्टेड रेसिपी आहे ही। तर साधं आणि सोपं साहित्य लागतं। सगळ्यात आधी इथे आपल्याला मशरूम हवेत, तर साधारण 200 ग्रामचं पाकिट आहे मार्केटमध्ये, ते अख्खं पूर्ण पाकिट मी इथे वापरले, 200-250 ग्राम। त्यानंतर 4 कांदे एकदम व्यवस्थित बारीक चिरून घेतलेले आहेत। 1 कपभर आपल्याला टोमॅटोची प्युरी हवी, घरी बनवलेली टोमॅटोची प्युरी आहे ही। याचा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सर्च केला तर मिळेल, टोमॅटो प्युरी आणि मधुराज रेसिपीने सर्च करू शकता। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी ते लिंक अटॅच करते। मसाल्यांमध्ये लाल तिखट, तर हे फक्त बेडगी मिरचीचं तिखट आहे, त्यामुळे एक थोडंसं असं मोठा चमचाभर मी घेतलंय। भाजी अजिबात तिखट होत नाही, पण त्याचबरोबर रंग यायला खूप मदत होते। घरी बनवलेली बेडगी मिरचीची पूड आहे। बेडगी मिरची आणायची, 2 दिवस व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये सुकवायची, देठं काढायची आणि मग ती गिरणीमध्ये दळून आणायची। सोपं आहे। 1 चमचा धनेपूड, 2 चमचे बेसन आहे। बेसनमुळे काय होतं, या ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी यायला खूप मदत होते, बाइंडिंग खूप छान येतं। आलं लसूण पेस्ट 1 चमचा। खडे मसाले घेतलेत, यामध्ये दालचिनीचा 1 तुकडा आहे, 2 हिरवी वेलची, 2 काळी मिरी आणि 2 लवंगा। 1 चमचा इथे किचन किंग मसाला आहे, घरी बनवलेला किचन किंग मसाला आहे। रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते। 1 चमचा कसुरी मेथी आणि मीठ चवीपुरतं। याचबरोबर आपल्याला बटर लागेल ही भाजी बनवण्यासाठी। बटर जर नसेल वापरायचं तर तुम्ही तूप वनस्पती वापरू शकता, साजूक तूप नाही, वनस्पती वापरू शकता। साजूक तूप वापरायचं असेल तर अर्धा तूप आणि अर्धा तेलाचा वापर करू शकता, पण शक्यतो वनस्पती किंवा मग बटर वापरायचं, त्यामुळे या भाजीला कन्सिस्टन्सी छान येते। सगळ्यात आधी 4 ते 5 चमचे बटर घ्यायचं। बटर मेल्ट झालं की आपण पुढची प्रोसेस करूया। बटर इथे मेल्ट झालेलं आहे। आता यामध्ये आपण खडे मसाले घालूया, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि हिरवी वेलची। 1 मिनिटभर फक्त हे परतून घेऊया। आणि आता या मसाल्यांमध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि छान असा खरपूस फ्राय होईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे। मस्त असा सोनेरी रंग आला पाहिजे, मऊ झाला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे। कांदा इथे मस्तपैकी 10 ते 12 मिनिट मी मीडियम हीटवर छान असा फ्राय करून घेतला आहे। ऑलमोस्ट तो डिझॉल्व झाला, मेल्ट झाला, मस्त असा ब्राउनिश रंग आलेला आहे। आता हा कांदा बाजूला घेऊयात आणि इथे साईडला हे जे बेसन आपण घेतलंय हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं। अगदी 1 मिनिटभर, जेणेकरून त्याचा जो रॉ स्मेल असेल तो जाईल निघून, कच्चा स्मेल। हवा असेल तर तुम्ही आधीच हे बेसन भाजून मग आता कांद्यामध्ये मिक्स करू शकता, पण ती स्टेप किंवा प्रोसेस टाळण्यासाठी मी हे असंच एका बाजूला भाजून घेते। 4 ते 5 मिनिट बेसन मस्तपैकी भाजून झालेलं आहे। आता हे आपण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं। आणि आता आपण यामध्ये ही टोमॅटोची प्युरी घालूयात। टोमॅटो प्युरी बरोबर उरलेले सगळेच जिन्नस घालूयात। आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि धनेपूड, आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून 7 ते 8 मिनिट परत शिजवून घ्यायचं, याला तेल सुटेपर्यंत मसाल्यांना। आणि इथे जवळजवळ 7 ते 8 मिनिट मीडियम हीटवर हा मसाला मस्तपैकी मी परतून घेतला। आणि तुम्ही इथे बघू शकता
रंग सुरेख आलाय, टेक्स्चरही खूप छान दिसते आणि तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. फ्लेवर जबरदस्त आहे. आता आपण यामध्ये मशरूम घालूयात. मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्याचे तुकडे करून घ्यायचे, कारण मशरूमला माती खूप असते. आता हे मिक्स करून घेऊयात. आता मशरूममध्ये मूळचंच अंगचंच पाणी खूप असतं, त्यामुळे काय होतं, जसजसं ते शिजतं तसतसं त्यातलं मॉइश्चर किंवा पाणी बाहेर यायला सुरुवात होते. म्हणून आपण काय करत आहोत, खूप पाणी नाही घालायचं या ग्रेव्हीमध्ये, अगदी थोडंसंच पाणी घालायचं. साधारण एक अर्धा कप गरम पाणी आहे. जसं मी नेहमी सांगत असते की गरम मसाल्यामध्ये कायम गरम पाणी घालायचं, त्यामुळे त्याचा जो तवंग आहे तो वर उठून येतो आणि रंगही खुलतो त्या भाजीचा किंवा ग्रेव्हीचा. याचबरोबर मीठही घालायचं चवीपुरतं. मिठामुळेही मशरूममधलं मॉइश्चर रिलीज होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनिट मीडियम हीटवर शिजवून घेऊयात. मशरूम पटकन शिजतात, फार वेळ नाही लागत. तर इथे ही मशरूम ग्रेव्ही मी साधारणपणे झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट शिजवून घेतली. मशरूम पटकन शिजतात, फार वेळ नाही लागत. आणि तुम्ही इथे बघू शकाल टेक्स्चर आणि रंग खूप सुरेख आलेला आहे. पाणी अगदी मी एक छोटा कप घातलं होतं, तर याला कन्सिस्टन्सी छान आली आहे. त्यामुळे जसं की मी सांगितलं, मशरूममध्ये मॉइश्चर खूप असतं, त्यामुळे पाण्याचा वापर कमी करायचा. नाही घातलं तरी चालेल पाणी. आता यामध्ये सगळ्यात शेवटी कसुरी मेथी घ्यायची. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो या भाजीमध्ये. ही हातामध्ये घेऊन अशी चुरून घालायची. मिक्स करून एक 2 मिनिट आणखी आपण शिजवून घेऊयात. साधारण 2 मिनिट कसुरी मेथी घातल्यानंतर ही भाजी शिजवून घेतली आहे आणि आपला मशरूम मसाला इथे बनवून तयार आहे. खूप सुंदर दिसतंय. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकाल. टेक्स्चर खूप छान आला आहे, रंग छान आला आहे, मशरूमही व्यवस्थित शिजलेत. तुम्हाला जर नुसतं मशरूम नसेल आवडत, जसं की आमच्या घरात नुसतं मशरूम मसाला नाही आवडत, तर मी यामध्ये पनीरचं कॉम्बिनेशन करते किंवा मग मटार घालते किंवा मग बटाटा, तेही खूप छान लागतं. तर हा मशरूम मसाला तुम्ही नानबरोबर खाऊ शकता, पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर. प्लेन पराठ्याची रेसिपी तुम्हाला वेबसाईटवर मिळेल, त्याचबरोबर नानची रेसिपीही मिळेल. तुम्ही नक्की करून बघा. हा मशरूम मसाला केला तर पटकन फोटो काढायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. हा व्हिडिओ लाईक करून याच्या लिंक्स तुम्ही शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.